मंडळी, थंडीमध्ये खोकला का येतो? वात आणि कफ हे दोन दोष थंड गुणाचे असतात, जे थंडीमध्ये जास्त वाढतात. तर पित्त हे उष्ण गुणाचं असतं. थंडीमध्ये थंड गुण वाढतो व त्याबरोबर वात आणि कफही वाढतात. त्यामुळे घशाला सूज येते. घशाला कोरडेपणा येऊन तिथे वात वाढतो आणि कोरडा खोकला येतो. किंवा काय होतं, घशात कफ तयार होतो आणि कफाचा खोकला येतो. खोकला जर कोरडा असेल ना, तर सुंठ पावडर 2 चमचे घ्या. त्यात 2 चमचे अस्सल गावठी तूप घाला आणि 1 चमचा मधाचा घाला. एकत्र करा आणि ह्या मिश्रणाचं थोडं थोडं चाटण दिवसातून 7-8 वेळा घेऊन टाका. कोरडा खोकला लगेच कमी होईल. खोकला जर कफाचा असेल तर 2 चमचे सुंठ चूर्ण घेऊन त्यामध्ये 2 चमचे मध मिश्रण करून 7-8 वेळा थोडं थोडं चाटण घेत राहा. इतर वेळी फक्त गरम पाणी घ्या. तुमचा खोकला कफाचा असू दे तर वाताचा असू दे तर कोरडा असू दे, लवकर कमी होईल.